हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत लाल भोपळा। इथे मी लाल भोपळा जो आहे तो चिरून घेतलेला आहे, सालीसकट घेतलेला आहे। हा पावशर आहे। त्यासाठी आता आपण वाटण करणार आहोत। तर इथे घेतली अर्धी छोटी वाटी सुकं खोबरं जे आपण भाजून घेणार आहे, 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे, आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर आपण वाटणात टाकणार आहे। हा 2 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे। तर पहिले आपण खोबरं, तीळ आणि खसखस भाजूया आणि मग हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे। हे पहा, इथे मसाला आता आपण भाजून घेतलेला आहे। याच्यात मी थोडासा कढीपत्ता ॲड केलेला आहे। आता आपण हे सगळं वाटून घेऊया मिक्सर। हे पहा, जे वाटण आपण भाजून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये मी इथे ॲड केलेला आहे 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 4 काळी मिरी, 2 लवंगा आणि 1 चमचा मोठा धना पावडर। आता हे सगळं साहित्य एकत्र करून आपण ह्याची पेस्ट बनवून घेणार आहे। हे पहा, इथे लाल भोपळ्याच्या भाजीसाठी आता आपण तेल टाकून घेऊया पातेल्यामध्ये। इथे मी 2.5 चमचे तेल टाकलेलं आहे। आता तेलामध्ये आपण जिरी मोहरी टाकायची आहे, 1 चमचा, थोडासा हिंग, जिरी मोहरी तडतडू द्यायची आहे छानपैकी। हे पहा, जिरी मोहरी तडतडायला लागली तर आपण थोडा कढीपत्ता टाकूया, अर्धा चमचा मेथीचे दाणे, आता आपण ह्याच्यात टाकणार आहे भोपळा, आणि परतून घेणार आहे छानपैकी तेलावरती। आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे अर्धा चमचा हळद, 2.5 चमचे लाल तिखट, आणि आता आपण हे परतून घ्यायचं आहे। तिखट जास्तच घाला या भाजीला, कारण भोपळ्याची चव थोडीशी गोडसर असते। तिथे इथे मी छानपैकी हे परतती आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा गरम मसाला। हे पहा, गरम मसाला, आणि गरम मसाला टाकून पण आपण परतून घ्यायचा आहे मस्तपैकी। आता हे झाल्यानंतर आपण ह्याच्यात वाटण टाकणार आहोत, जे आपण वाटण वाटून ठेवलं होतं, खोबरं, खसखस, आलं, कोथिंबीर वगैरे ते। आणि आता आपण पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये शिजण्यासाठी। तर मी मिक्सरचं भांडं हिसळलेलंच पाणी टाकते आहे ह्याच्यामध्ये। आता आपण आणखीन थोडं पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये भोपळा शिजेल। हे पहा, हे पहा, 2 वाट्या मी पाणी टाकलेलं आहे छोट्या ह्याच्यामध्ये। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून शिजून देणार आहे। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। आता बरीच लोक ह्याच्यामध्ये चिंच गुळही टाकतात, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता, पण भोपळा ऑलरेडी गोड असल्यामुळे मी ह्याच्यात गुळ नाही टाकत आहे।
आता आपण ह्याच्यावर मंद गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. आणि भाजी तुम्हाला जितकी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार शिजवून घ्या. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करते आहे आणि भोपळा शिजेपर्यंत आपण शिजवून घेणार आहे. ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. हे पहा 5 मिनिटं झालेली आहेत मीडियम गॅसवर. आता आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि शिजवून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरीची छान चव येईल या भाजीला. हे पहा 5 मिनिटं झालेली आहेत आणखीन. आता आपण बघूया भोपळा शिजलाय का नाही ते. भोपळा असं काढून घ्यायचा आहे चमच्यामध्ये आणि सुरीने बघायचं आहे कापून. हे पहा एकदम सहज कापला जातोय, म्हणजे हा भोपळा शिजलेला आहे. तर आपण ह्याला फक्त 2 ते 3 मिनिटं आणखीन ठेवणार आहे. थोडा रस्सा घट्ट करणार आहे. हे पहा आता इतपत घट्ट रस्सा ठीक आहे भाजीला. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. आता ही लाल भोपळ्याची भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा आपली लाल भोपळ्याची भाजी तयार आहे. मी तुम्हाला दाखवते सगळीकडून कशी दिसतीये. दिसतीये ना छान, यमी यमी टेस्टी. तर ही लाल भोपळ्याची भाजी तुम्हीही बनवून पहा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये ज़रूर सांगा. तुमचे काही प्रश्न काही सजेशन असतील तर तेही सांगा. आणि ही रेसिपी तुम्ही बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.